महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत। चार फाट्यापासून कर्जत शहरात जाणाऱ्या रस्त्यावर झाडी झुडपे, पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्ता नसल्याने संताप। चार फाट्यापासून कर्जत शहरात जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात झाडी झुडपे वाढली। पावसाळा संपून आता हिवाळ्याचे दिवस सुरू झाले तरी देखील अद्याप या मार्गावरील गवत आणि अन्य झुडपे प्रशासनाकडून कापण्यात आलेली नाहीत। यामुळे पादचाऱ्यांमधून स्थानिक प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे। कर्जत शहरात प्रवेश करण्याआधी लागणाऱ्या चार फाट्यावरून शहरात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर झाडी झुडपी वाढत असते। मात्र आता पावसाळा गेला तरी देखील या झुडपांची विल्हेवाट लावण्यात आली नसल्याने पादचाऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे। हा रस्ता पुढे जाऊन कल्याण मुरबाडला जोडत असल्याने या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची रेलचेल सुरू असते। त्याशिवाय कर्जत शहरात जाणारा हा एकमेव मार्ग असल्याने गाड्यांची वर्दळ सुरूच असते। अशातच मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांना या वाढलेल्या झाडी झुडपांमुळे मुख्य रस्त्यावरून चालावे लागत आहे। रस्त्याच्या बाजूला वाढलेल्या या गवतांमधून साप, विंचूकाटा एखाद्या पादचाऱ्याला चावल्यास किंवा कोणाचा अपघात झाल्यावर प्रशासनाला जाग येणार का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे। तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेले गवत स्थानिक प्रशासनाने लवकरात लवकर काढून चालण्यायोग्य रस्ता करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे। मोठे बेनगाव येथील आयुष्य फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद। निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष्य फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे। राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच स्विमिंग पूल, रेन डान्स, एसी रूम, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध। पत्ता मोठे बेनगाव, कर्जत, रायगड। बुकिंग साठी संपर्क भाई गायकार 88 88 38 11 11, अभिषेक गायकार 88 88 37 11 11, अवंतिका गायकार 77 20 04 56 78। तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म। महाराष्ट्र माझाला सबस्क्राइब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी।